नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. विद्युत स्पर्शान 7 म्हशी आणि रेड्याले मरण. लाखांश रुपयाचे मालकाक नुकसान. कारवार तालुक्याच्या किन्नर ग्रामपंचायत व्याप्तीच्या बोरीबाग हिंगा चरू गेल्ले म्हशी आणि रेडे विद्युत तारीक लागून मृत जाल्ली घटना सोमारा रात्री घडली. ही पाळीव जनावरां सैरोबा दत्ताराम नायक आणि सावळो कुशाली नायक हेमगेल्या मालकीची आसात अशें कळला. सांजेचे तेमकां गोट्यात आंबून हाडटना ही घटना घडली. त्या वेळार सुदैवान गोरवाल्या मालकाक काय जालें ना हे नशीब. पंप हाऊसाच्या विद्युत तारीचे आक्रमक रितीन कनेक्शन दिवन दवरिल्ल्यान हो अवघड घडलो अशें प्रत्यक्षदर्शी सांगतात. या घटनेन या गोरवा मालकाक लाखांश रुपयाचे नुकसान जाला अशें कळला. पंप हाऊसाचे मालक स्थानिक नरसिंह नारायण काणेकर, आनंदू राम काणेकर, दयानंद राम काणेकर हेमचे विरुद्ध कारवार ग्रामीण पोलीस ठाण्यार तक्रार दाखल जाला. ही तक्रार विद्युत कायदो 2003 या संदर्भात प्रकरण दाखल जाला. या 3 काणेकर सदस्याक पोलिसांनी ताब्यात घेतला अशें कळून येयला. सावळो कुशाली नाईक सावळो कुशाली नाईक ना कितले पट्टी हिल्ला उरतले प्रदीपालची इलेक्ट्रिकल दुकानात जाल्ल्या चोरेचो तपास लावूक चित्ताकोला पोलिसाक यश. कारवारच्या चित्ताकोला ग्रामपंचायत व्याप्तीच्या टोल नाक्या लागीं कुशाली कॉम्प्लेक्सात आशिल्ल्या शांतादुर्गा इलेक्ट्रिकल दुकानात 15 सप्टेंबराक रात्रीन दुकानाचे सेंट्रल लॉक आणि शटरा गायिल्ले लॉक तोडून दुकानात आशिल्ले इलेक्ट्रिकल वायर बंडल, MCB आणि इतर वस्तू चोरेक वयली घटना घडिली. हेच बदल दुकानाचे मालक कृष्णा कदम हेमी 9.5 लाखाचो माल चोरे गेला अशें चित्ताकोला पोलीस ठाण्यार अज्ञाता विरुद्ध तक्रार दाखल केली. प्रकरण दाखल करून घेयले चित्ताकोला पोलीस स्टेशनाचे PSI हेमी SP सुमंत पेडणेकर हेमगेल्या मार्गदर्शनान कदरा CPI गोविंदराजू दासरी आणि चित्ताकोला PSI विश्वनाथ निंगोळी आणि इतर पोलीस कर्मचारी हेमी या प्रकरणाची सखोल चौकशी करून चोरेक गेल्ल्या चोराक चोरीच्या मुद्देमाला सकट धरूक यशस्वी झाले. चोरी केल्लो आरोपी ईश्वर सिंग राजपूत हो मूळ राजस्थान निवासी असून सध्या उत्तर गोंयांत वास्तव्याक रावता. गोंयच्या मांद्रेत जलसावाडा हिंच्यान आरोपीक अटक करून चित्ताकोलात हाडला. चौकशी वेळार आरोपीन चोरी केल्ले बद्दल कबुली केला. या प्रकरणाचो भेद लयिल्ल्या सगळ्या पोलीस अधिकाऱ्याक SP सुमंत पेडणेकर हेमी शाबासकी दिला. कारवारच्या चित्ताकोला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकांक कळवणी. तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार, गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोडून वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिसांत तुमगेल्या दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारेकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो. सार्वजनिकांनी हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे. अधिक माहिती साठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो अशें चित्ताकोला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसाराक योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. महिला रोजगार सशक्तीकरण मोहीम. मुडसाळे गावातल्या कामकर्त्या जाग्यार महिला मजुरांसाठी नरेगाची माहिती. कारवार.
कारवार जिल्ह्यात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेत महिलांलो सहभाग वाढोवच्याक आणि लैंगिक अल्पसंख्याकाक या योजनेत हाडच्याक केंद्र सरकारालो उद्देश आशिल्ल्यान महिलांलो रोजगार सशक्तीकरण मोहीम सुरू झाली। मुणगोड तालुक्यात कातूर ग्रामपंचायतीच्या मुडसाळी गावात कालवा बांधकामाच्या कामाच्या जाग्यार महिलाक नरेगा योजनेअंतर्गत रोजगार हमी अंतर्गत मेळच्या सुविधाची माहिती दिली। तालुका पंचायत IEC समन्वय पौर्णिमा गौडा हमी सांगली की आज महिला सगळे क्षेत्रात कार्यरत असून तेमी रोजगार हमीच्या कामात पुरुषाल्या बरोबरीन कार्यरत असतात। आज नरेगा दरीत मोलमजुरी करून अनेक कुटुंब आपले पोट भरतात असे तेमी सांगले। गावात शेतात काम करच्या दादले आणि बायलांमध्ये पगारात फरक असता जाल्यार नरेगा दडी भितर काम करच्या सगळ्याक 309 पगार मिळता। या वेळार ग्रामपंचायत उपाध्यक्ष यशोदा हनुमापूर, सदस्य पिरण लखमापूर, अशोका मुसलनवर, BFT उषा हानगल आणि ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित आशिले। 8 वर्षाच्या कृतिक या भुरग्यान कचरो जमकन लोकांक दिलो एक स्वच्छतेचो मंत्र। जोयडा जगलबेट प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वाठारात स्थानिका खंयच्यान कचरो उडयतात, ताका लागून या वाठारात दुर्गंधी पसरिल्ली आसा। पूण हांगच्या 8 वर्षाच्या कृतिक अमित पुंड या भुरग्यान स्वतः कचरो जमकन स्वच्छतेचो एक मंत्र दिलो। हाचे पयले या जाग्यार कचरो उडयचो न्ही आणि कचरो उडयल्ल्याचेर कडक कारवाई करची अशी मागणी जाताली। पूण लोकांनी नियमाचे उल्लंघन करचे सुरूच दवरिल्ल्यान कृतिक या भुरग्यान कचरो जमकन लोकांले लक्ष उडून घेतले आणि या 8 वर्षाच्या कृतिक या भुरग्यान कचरो जमकन लोकांक दिलो एक स्वच्छतेचो मंत्र। MyMarathaLagn.com या लग्न जुळवच्या संस्थेत नाव, जात, फोटो, ईमेल आणि फोन नंबर देऊन मोफत रजिस्टर करा। हिंदू धर्माच्या आपल्या लाईफ पार्टनराक इच्छुक आशिल्ल्यान MyMarathaLagn.com या वेबसायटाचेर वय, जात आणि शिक्षण नमूद करून तुम्ही जीवनसाथी शोधा। अधिक माहितीसाठी संपर्क करा MyMarathaLagn.com। मोबाईल नंबर 8277089755 या दुरू MyMarathaLagn.com बेस्ट मॅट्रिमनी सर्व्हिस। आंतरराष्ट्रीय प्रवासोद्यम नकाशात होन्नावर इको बीचार ब्ल्यू फ्लॅगाक मान्यता। कारवार तालुक्याच्या होन्नावर कासरगोड इको बीचार प्रतिष्ठित ब्ल्यू फ्लॅग सतत 3रे वर्षाक लावचो मान जिल्ह्याच्या कार्यकारी मंडळाक मेळ्ळो। हेजेन आंतरराष्ट्रीय प्रवासोद्यम वाढतलो। स्थानिक संबंधित अधिकाऱ्यान समुद्र किनारो स्वच्छ दवरूं जाय। हो ब्ल्यू फ्लॅग 2020 20 डिसेंबराक उद्घाटन केल्लो। तो अजूनही सतत 3रे वर्षाक मान मेळिल्लो आसा। या वर्साक ऑक्टोबर 28 ते 30 तारीख पर्यंत कासरगोड बीचार राष्ट्रीय स्तरावयले बीच व्हॉलीबॉल स्पर्धा आयोजित केला। विजेत्या संघाक पहिले बक्षीस 25,000, दुसरे 20,000, तिसरे 15,000, चौथे 10,000 अशी जाहीर केला। प्रवाशाक आकर्षित करूक आणि कार्यक्रम आयोजित करतले असे प्रवासोद्यम खात्याचे उपनिर्देशक जयंत हेमी सांगला। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।